सो नमस्कार मित्रांनो, वीकेंड भटकंतीच्या या नवीन भागात तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत द्रोणागिरी किल्ला. तर द्रोणागिरी किल्ला हा उरण गाव आहे, त्याच्या जवळ आहे. सो आज किल्ल्यावर काय काय गोष्टी बघता येतील ते आज मी तुम्हाला दाखवतो. सो किल्ला बेसिकली 10 ते 15 मिनटं गावाच्या इथनं रोड चालू होतो किल्ल्याचा. सो आज मी आणि माझा मित्र ऋषिकेश आम्ही दोघंच आज बाईकवरनं आलोत. चढायला एकदम सोपा आहे. तुम्ही फॅमिली किंवा मित्रमैत्रिणी यांच्यावर येऊ शकता. हार्डली 25 ते 30 मिनटं अंतर आहे किल्ल्याला. Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink cause I think I'm going all in. सो का अर्धा तासाच्या चढाईनंतर आम्ही वरती पोचलो आहे. अगदी सोपी वाट आहे, मी कोणी अगदी सहजरित्या येऊ शकतं. सो एक पडझर झालेला तुम्हाला दरवाजा दाखवतो. हा असं किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि इथे एक सामाजिक संस्था काम करते, शिवराज युवा प्रतिष्ठान. त्यांनी खूप सारं काम केलं इथे चांगलं. सो तुम्ही पण कधी आलात तर कचरा वगैरे काय टाकू नका इथे गडावर. आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी पब्लिक आहे. सो हे किल्ल्याचे जुने अवशेष दिसतात तुम्हाला. चर्चसारखं बांधकाम आहे. सो मोस्ट ऑफ हे पोर्तुगीजांच्या काळातलं आहे. सो रिसेंटली ही उरणच्या एका गावामध्ये गटारात पडलेली एक तोफ होती. तो त्याने ते रेस्क्यू केले. प्रॉपर JCBने वगैरे खोदून त्यांनी तोफ वरती आणून दिले. सो उरणतल्या या द्रोणागिरी किल्ल्यावर आपण आलेलो आहोत. हे सगळं तुम्ही बांधकाम बघताय पोर्तुगीज काळातलं. हा भला प्रचंड मोठा दरवाजा दिसतो इथे. थोडक्यामध्ये हा टेहळणी बुरुज करणारा ही जी बाजूची नदी दिसते तुम्हाला, त्या नदीवर ही बुरुज टेहळणी करण्यासाठी वापरला जाणारा किल्ला आहे. सो बेसिकली या सर्व ज्या गोष्टी आहेत या शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळात घडलेल्या गोष्टी आहेत. हे पोर्तुगीजांचं बांधकाम, नंतर इंग्रजांचं बांधकाम, त्यानंतर पेशवे, या सगळ्या गोष्टी दिसून येतात. तशी ही वरती दिसते तुम्हाला ही जी खिडकी आहे ती पण पूर्ण दगडामध्ये बांधलेली आहे. तिथे वरती पण त्याच्या सज्जा वगैरे आहेत. आणि ही जी सगळी बाजूला आहेत हे जे खांब तुम्हाला दिसते हे पण दगडामध्ये बांधलेले आहे. सो बेसिकली हे सर्व बांधकाम पोर्तुगीजांच्या काळातलं हे दिसून येतं. सो ह्या आपण अजून बाकी पण किल्ला पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. तो पुढे काय काय गोष्टी आहेत ते किल्ल्यावरती जाणून घेऊया. तो बघत राहा वीकेंड भटकंती. सो इथेही तुम्हाला दिसते पाण्याची मोठं टाकं आहे. त्याच्यावरती बांधकाम करून या ज्या लोखंडी जाळ्या टाकलेल्या आहेत की जेणेकरून काय कोणाचा अपघात होऊ नये म्हणून. सो बेसिकली पाणी इथले लोक पिण्यासाठी वापरत असतील, खालच्या गावातले वगैरे, किंवा इथनं पाणी घेऊन खाली साठा पुरवला असेल. अशा तऱ्हेने बऱ्याच ठिकाणी पण कचऱ्याच्या कुंड्या ठेवल्या आहेत ग्रुप ग्रामपंचायत उरण यांनी. सो बेसिकली पोर्तुगालकडनं आंग्रेने हा किल्ला ताब्यात घेतलेला होता असे इतिहासामध्ये उल्लेख म्हणजे आढळून येतात. तुम्ही जर चेक केलेत माहिती वगैरे तर. किल्ल्यावर नुसतं बघण्यासाठी किंवा ट्रेकला न जाता आपण मी तर आलं की इथे काय ना काहीतरी सोशल गोष्टी करत होता. या ज्या बाटल्या पडल्यात हे मी सगळ्या उचलणार आहेत, या बाटल्या, किंवा इथे हे रॅपर्स पडले आहेत. आणि अगदी दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हे असे काचेचे बिअरच्या ग्लास हे सगळ्या ट्रेकर जो मंडळी इथे येतात त्यांच्या पायाला लागण्याशिवाय राहत नाही. सो मी तर असं म्हणतो तुम्ही कधी ट्रेकला आहात की चांगले शूज कॅरी करा. सो ह्या ज्या अशा इथे पडलेल्या गोष्टी आहेत, तुम्ही जरी आलात ट्रेकला इथे तरी ह्या जे असे रॅपर्स आहेत ते तुम्ही घेऊन बॅगमध्ये टाकून अगदी बाहेर टाका. म्हणजे असं काही हेच पाहिजे नाही की तुम्हीच टाकलं तुम्हीच बोललं. अगदी लोकांनी जरी या गोष्टी असल्या टाकल्यात तरी तुम्ही पण त्या आणि इथे चांगली गोष्ट म्हणजे अशी की इथे ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांनी इथे कचराकुंडीची सोय केली आहे. तर एवढं चांगलं की आपल्या अगदी कचरा घरी येऊन न जाता कचराकुंडीत टाकून त्या ज्या संस्था आहेत त्या विल्हेवाट लावतील. म्हणजे एवढी तरी चांगली गोष्ट करू शकतो. नाहीतर मग काय राहिलं आपल्या किल्ल्यांवर. सो जिथे तुम्हाला किल्ल्यांवर असे काय बॉटल्स वगैरे दिसतील तर त्या तुम्ही उचला, तुमच्या बॅगमध्ये टाका, घरी जाऊन टाका, किंवा जिथे काय सार्वजनिक पब्लिक जे काय असेल कचराकुंडी तिथे जाऊन टाका. सो जेवढं करून आपलं एक चांगलं आपल्याकडून सामाजिक कार्य होईल छोटंसं. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be
प्रत्येक दरवाजाला एक चोर दरवाजा असतो, तसंच या द्रोणागिरी किल्ल्याला एक हा चोर दरवाजा आहे. पडझड झालेली आहे भरपूर सारी. तुम्ही बघाल तर इथे 2-3 पायऱ्या दिसत आहेत. हे महादरवाजाचे अवशेष दिसत आहेत. छोटा दरवाजा असेल चोर दरवाजावर किंवा दुसरा अजून सेकंडरी दरवाजावर आपण म्हणतो. आणि ह्या ज्या इथे जी तुम्हाला जागा दिसते त्याला देवड्या म्हणतात, की जे जे रक्षक असतात किंवा शिपाई असतात ते तिथे राहू शकतील किंवा तिथे पहारा देऊ शकतील यासाठी या देवड्या बांधतात. ते जे मध्ये असं तुम्हाला चौकोनी हे दिसतंय, होल दिसतंय, तर तिथे बेसिकली अडसर नावाचा प्रकार असतो, जो लाकडाची एक अशी पूर्ण फळी असते की दरवाजा बंद केल्यानंतर तो अडसर असतो तो पूर्ण दरवाजा मागणं जाऊन लॉक होतो. म्हणजे जेणेकरून दरवाजाची कडी कोंडा जरी तोडला तर या अडसरमुळे तो दरवाजा लॉक होऊन राहतो. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अजून संवर्धन होणं बाकी आहे, पण इथल्या संस्था करतात संवर्धन. तो आपण खाली जाऊन बघूया की काय काय अजून तिथे वाटा आहेत. सो खाली उतरल्यानंतर हा इथे एक मुख्य प्रवेशद्वार दिसून येते. इथे एक पाटी पण छोटी ठेवून दिली मुख्य प्रवेशद्वाराची. आणि आता हा दगड जरी की स्टोन दिसला असेल, आता पडण्याच्या अवस्थेत आहे, पण बऱ्यापैकी तो शिल्लक राहिला आहे. ही पण इथे एक मंदिरासारखं देवडी आहे, ती बसायची जागा आहे. ती दोन्ही पण त्याच द्या हे मंदिर ती काय हे केलं. इथे पण एक देवडी म्हणजे बसाचे मंदिर दिसून येते. आणि मागे जो बघतो एक छोट्याशा दगडामध्ये गणपती बाप्पा कोरलेले आहेत. बऱ्याच जणांचं श्रद्धास्थान असतं, पण गडावर हमखास तुम्हाला मारुती किंवा गणपती बघायला मिळतोच. हा दरवाजा तुम्ही बघाल तर मी तुला झूम करून दाखवतो. त्याच्यावरती अशी चिन्ह कोरलेली आहेत. तुम्ही जवळून बघाल तर तुम्हाला एक चंद्रकोर दिसते आणि एक असं स्वस्तिकसारखं दिसून येते. आता पडझड झाल्यामुळे जास्ती काय कळून येत नाही आहे. There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great, I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all. सो किल्ला बघून आम्हाला एक अर्धा एक तास झाला. छोटा किल्ला आहे त्यामुळे फटाफट बघून झाला आमचा. आता आम्ही खाली उतरण्यासाठी निघालो आहे. एक 15 ते 20 मिनटात अंदाज आम्ही खाली पोचू. फायनली आम्ही द्रोणागिरी किल्ला उतरून खाली आलो. जास्ती चढाई मोठी नव्हती, एक अर्धा तासात आम्ही खाली उतरलो. सो आजचा ब्लॉग आम्ही इथेच आज थांबवतो आहे. सो मी आणि माझ्याबरोबर आहे ऋषी. सो नक्की कमेंट करा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की कळवा. थँक्यू.